शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं फेसबुक पोस्ट केलेली आहे। मराठी जना मराठी मना कैवारी तुझी शिवसेना असं या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे। तसंच पक्षीय भेदाभेद विसरून मराठी भाषेच्या लढ्यात सामील व्हा असं आवाहन आपण तमाम मराठी माणसांना करत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे। एकंदरीत मराठीच्या लढ्यामध्ये सामील होण्याचं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केले। मात्र तारखेचा उल्लेख टाळलेला आहे। त्यामुळे राज ठाकरे यांच्या मोर्चाला उद्धव ठाकरे जाणार का, या मोर्चामध्ये ठाकरे बंधू एकत्र पाहायला मिळणार का, या संदर्भात आता उत्सुकता आहे। नाही, असं वेगळं वेगळं काही नाहीये। आमचं नुसतं एवढंच आहे, कारण त्या दिवशी मला वाटतं 6 तारखेला आपला मोठा एक सण आहे, एकादशी आहे। तर म्हणून आमचा प्रयत्न आहे की कुठेही सणाच्या तिथे दिवशी नको, दुसऱ्या दिवशी करू शकतो। महत्त्वाची गोष्ट हीच आहे की मोर्चा कोणी असो, आम्ही असो ते असो, मराठीवर हिंदीची सक्ती नको ह्याच्यासाठीच करतो।